उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. सावंतवाडी शहरातील अनेक ठिकाणी अनधिकृत गोष्टी आहेत. पहिल्या त्या हटवा अन नंतर स्थानिक भाजी विक्रेत्यांवर कारवाई करायला या, असा इशारा शिवसेना नगरसेवकांनी नगर परिषदेच्या प्रशासनाला दिलाय. 30 वर्ष नगर परिषदेची पावती फाडून व्यवसाय करणाऱ्या स्थानिक भाजी विक्रेत्यांवर कारवाई केल्यानंतर देव्या सूर्याजी, शर्वरी धारगळकर, ॲडव्होकेट सायली दुभाषी यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. इकडचे प्रॉपर बाहेरचेही नाही. जबाबदार कोण आहे व्यक्ती तुमची कर विभागाची? कोण? सांगू का खूप असा बऱ्याबऱ्यांची उडेल मी आहे. इतकी पावर आहे मॅडम. बोलले नाही, तोंड उघडले नाही. यांची सगळ्यांची नाटकं बघितलेली असे मी जर तोंड खोलले तर हेंका नाही करून सोडतो. यायची इच्छा म्हणजे बाहेरचे सगळे गोळ्या करून हेंका होय. हे नातेवाईक त्यांचे दुकान बघा काही काही लागलेले असत ते. मग मी येते मुलचीवाडी, चला दाखायचे त्यांना कसा काय बोलूच असतात. आणि जर इकडे ज्यांची ही तरा वर्षाचे 12 महिने बसणार आहे तुम्ही. 31 वर्ष उन्हात बसलं. 31 वर्ष एका जाग्यावर. आणि माझा फोटो दे जा. मी दुसरा आता धंदा करू शकत नाही. वर्षाचे 12 महिने ज्या हा ब्रिज आहे, या ब्रिजवर एक शौकत नावाची व्यक्ती आहे जी वर्षाचे 12 महिने कायमस्वरूपी या ठिकाणी धंदा करते. गेली 30 वर्ष झाली या ठिकाणी धंदा करते. आज नगरपालिका प्रशासनाकडून त्यांच्यावर जप्तीची कारवाई करण्यात येत आहे. आणि गोविंद गवंडे नामक जी कर विभागाचे जे अधिकारी आहेत ते कायम आपल्या माणसांना पाठवतात, त्रास देतात. आज त्यांना मुलं बाळ आहेत तर त्यांना पोचणार कोण? त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. गेले 4 दिवस त्यांनी दुकान आपलं बंद ठेवलं होतं. नगरपालिकेने त्यांच्यावर जप्तीची कारवाई करणार म्हणून सांगितलं. या भीतीने आज त्यांच्या मुलाबाळांचा सांभाळ कोण करणार असा आमचा प्रशासनाचा प्रश्न आहे. माझा एक प्रशासनाला एक प्रश्न आहे. शौकत शेख, वय वर्ष 7, शौकत खान 30 वर्ष झाले इथं आपले भाजीपाला एकाच जागेवरती कोणाचीही तक्रार नसतानाही ते व्यवस्थित इथं भाजीचं काम करतायत. त्यांच्याकडून ही अनधिकृत पावती आपली सावंतवाडी नगरपालिका कराची घेते. कुठल्या बेसवरती ही पावती घेत आहेत आणि आज का उठवत आहेत त्यांना? स्थानिक लोकांनी आपल्या सावंतवाडीतल्या जायचं कुठं? स्थानिक लोकांना अगोदर प्राधान्य द्यायला पाहिजे. त्यांना कसं काय उठवता? त्यांच्या हातावर पोट आहे त्यांचं, कसं काय उठवता? याच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं स्थानिकांना. कर विभागाच्या माणसांना विचारलं यांच्यावर तुम्ही का अचानक अशी का कारवाई करायला घेतली तर ते सांगतात नगराध्यक्ष मॅडमनी आम्हाला ऑर्डर दिलेली आहे म्हणून सांगतात. जर तुम्हाला अनधिकृत हटवायचं असेल तर संपूर्ण शहरात जितकं अनधिकृत आहे ते आम्ही स्वतः दाखवतो. ते सगळं हटवा आणि मग आमच्या वॉर्डमध्ये या. हा प्रभाग क्रमांक 6 मध्ये आम्ही आमचे शिवसेनेचे दोन्ही नगरसेवक आहोत. आम्ही आहोत. आमच्यासोबत ॲडव्होकेट दुभाषी मॅडम सुद्धा आहेत. तर आज त्यांनी जर त्यांना कारवाई करायची असेल तर त्यांनी स्वतः यावं. आम्ही त्यांना सगळं अनधिकृत संपूर्ण शहरातलं दाखवतो. तातडीने त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याच्यानंतर या ठिकाणी यावं. मत मागताना आम्ही स्थानिक लोकांकडे जातो ना पहिल्यांदा. आमची आहेत ही माणसं, आमच्या माणसांना त्रास द्यायचा नाही. महिला एक आपली काम करते आहे, शौकत आहेत, कशासाठी त्रास देत आहेत ना? 2 मिनिटं मॅडमनी इथं उन्हात येऊन उभं राहावं. स्वयं रोजगार करते. स्वतःहून ती एक वयस्कर महिला आहे जी गेली बरीच वर्ष धंदा करते. तर ती ह्या नगरपालिकेच्या प्रशासनाच्या कारभाराला कंटाळून जवळपास 7 दिवस झाले ती स्वतः येत नाही. भीतीपोटी आजारी पडते. त्याला जबाबदार कोण? उद्या सकाळी जर त्यांच्या मरणाचा प्रश्न आला तर त्याला जबाबदार नगरपालिका प्रशासन राहील. स्थानिक लावायलाच पाहिजे. कोण काय करते रे बघूया. आणि तुम्ही असं फोन लावलं तर येत नाही. तुम्ही गेलं तर सगळेजण येतात. लावा तुम्ही. मला पण सांगायला येतो आम्ही तोंड उघडत नाही कशाला. आपलीच लोक. आता पटकन मी तुम्हाला काही बोल, उद्या तुम्ही आमचा तोंड परत दिसणारच ना. मग बोलून फायदा काय होणार? माणूस की जपायला पाहिजे. हा, ती अजून एक महिला आहे ती या बाजूला लावतो. अजून एक महिला लावायची. ठीक आहे. ते ऐकल्याबरोबर ती शिकत पण कारवाई
बोर्ड आमचा लाईनमध्ये पाहिजे तो त्याला आता उठवायला गेलेलं कर विभागाचे जवळपास 4 दिवस झाले तो त्या दिवशी त्यांना सांगितलं आम्ही वॉर्डच्या नगरसेवकांना तरी काहीतरी तुम्ही हे करा ना. डायरेक्ट तिकडे जातात नगरपालिका कर्मचारी आणि उठवतात कसे काय. इतकं वाड्यात चालू आहे आता. नगरपालिका कर्मचारी तुमचे ते काय माहिती. आणि तिकडे आम्ही गेल्यावर एक माणूस येत नाही तुमचं. सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. सर्वसामान्य नागरिकांना का त्रास देतो तुम्ही प्रत्येक वेळी. बाहेरच्या माणसांसाठी त्यांना उठवतात लोकल माणसांना असं नाही ना. आणि सावंतवाडीत किती अनधिकृत आहे ते तुम्हालाही माहिती आहे ना. तुम्ही येताना त्या वॉर्डातल्या नगरसेवकांना यानंतर नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांनी आपली बाजू मांडली आहे. तर ते वॉर्डचे नगरसेवकांनी आम्हाला मेसेज केलेला आणि आमच्या फोनवर पण बोलणं झालं की तिथे फिश मार्केटच्या एरियामध्ये अनधिकृत स्टॉल आहे, आपण कार्यवाही करू. तर आम्ही कार्यवाही केली आणि ते पद्धतीने जे पण अनधिकृत स्टॉल होते आम्ही सगळ्यांना उचललं. आता आज एक नगराध्यक्षाच्या नात्यानं आपण मला सांगणार आहे की अनधिकृत स्टॉल आहे ते नियम सगळ्यांसाठी सेम असणार. मी एक स्टॉलना नाही सांगू शकत की ते तिथे बसा आणि एकना उठवायला सांगणार. तर माझ्या बोलायच्या एकच उद्देश एक आहे की नियम सगळ्यांसाठी सेम असणार आहे. आपण मला सांगितलं की फिश मार्केट सॅनिटेशन आपण बघितलं गेलं तर फिश मार्केट एक चांगली जागा नाही आहे. भाजीपालन ते विक्रीत करत आहे तर त्यांना दुसरी जागा द्या. आपण तेच करणार आहे. आपण त्यांना तिथून उचललं तर आपण त्यांच्यासाठी चांगली जागा शोधून देऊया. कधी पण आपण काय पण काम सुरू केलं एक ठिकाणी तरी करावंच लागणार आहे. आपण मला सांगणार आहे की हे बाजूने करा, इथून नको करू. कार्यवाही कोणी मला सांगितली होती. देवासूर्यजींनी माझ्याशी बोलले होते. त्यांनी मला सांगितलं होतं कार्यवाही करा. मी त्यांच्या वॉर्डची कार्यवाही केलं आणि तिथे निर्णय घेतला. हळूहळू आपला जेव्हा भाजी मार्केट रेडी होणार सगळ्यांना आपण व्यवस्थित जागा देऊया बसायला. कारण आम्हाला पण असं बरं वाटेल की आपले नागरिकांना त्याच्या एक चांगली जागा भेटेल. तर आमचा तेच प्रयत्न सुरू आहे की सगळ्यांना एक चांगली जागा देऊया.